हिवाळ्यामध्ये ओठ फाटतायत आणि म्हणून तुम्ही फक्त लिप बाम वापरताय, नॉट गुड. बघा, लिप बाम वापरला ना तरी ओठांवरती त्याचा बाहेरूनच लेअर राहणार आहे, पण आतनं पोषण मिळायला हवं, आतनं त्या भेगा कमी व्हायला पाहिजे. जिथे वाळवंटामध्ये आपण बघतो जिथे पाणी कमी झालेलं आहे तिथे कशा जमिनीला भेगा जातात, तसंच हिवाळ्यामध्ये अतिवृक्षतेमुळे आपल्या ओठांना भेगा पडत असतात आणि ते कमी करण्यासाठी घरगुती सोपा उपाय म्हणजे घरातलं आपल्या शुद्ध तूप. रोज रात्री झोपताना ओठांना थोडंसं तूप लावा. बघा, ओठांचा काळवंडलेपणा कमी होईल आणि बेसिकली ज्या ओठांचा रंग काळा पडलेला असतो तो सुधारण्यासाठी तांदूळाचं पीठ, त्याच्यामध्ये थोडासा मध आणि चिंचेचा कोळ हे एकत्र करून जरी तुम्ही ओठांना चोळलं तरी हे ओठांचा जो काळवंडलेपणा आहे तो कमी होऊन ओठ मऊ आणि छान व्हायला आपल्याला मदत होत असते. हा घरगुती उपाय नक्की करा आणि अशाच टिप्ससाठी आम्हाला फॉलो करा.